नमस्कार गोवेकरांनो, दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये मी प्रियंका आपणा सर्वांचं स्वागत करते। जाणून घेऊया आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी। सुरुवात एका चांगल्या बातमीने करूया। आपल्या वाट्याला आलेले कुठलेही काम जो कोणी निस्वार्थ भावनेने निष्ठेने करतो अशाच लोकांची दखल समाज आणि सरकार घेत असते। सामान्यातल्या सामान्य व्यक्तीच्या कार्याची दखल घेत त्यांचा गौरव करणे हेच आपल्या भारतीय संविधान आणि संस्कृतीचे वैशिष्ट्य असल्याचे मत हणजूणचे पोलीस निरीक्षक सूरज गावस यांनी सांगितले। बारदेशातील हणजूण पोलीस स्थानकाशी संबंधित गृहरक्षक रावळू दत्ताराम गावस यांना यंदाचा राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झाल्याच्या पार्श्वभूमीवर हणजूण पोलिसांतर्फे त्यांचा आज जाहीर सत्कार करण्यात आला। 19 वर्षीय तरुणीच्या मृत्यू प्रकरणाचा लवकरात लवकर तपास लागावा आणि दोषींवर त्वरित कारवाई व्हावी या मागणीसाठी हळदोणे येथे शोकसभा काल आयोजित करण्यात आली होती। बाजारपेठ परिसरात शांततापूर्ण मार्गाने काल कॅन्डल मार्च काढण्यात आला होता। या प्रकरणी योग्य चौकशी केली नाही तर कळंगूट पोलीस स्थानक आणि पणजी येथील पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढणार असा इशाराही यावेळी देण्यात आला। दरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज आणि मोबाईल यांच्या आधारे तपास काम वेळीच करणे आवश्यक होते, पण त्या माध्यमांचा वापर सरकारने का केला नाही या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी जाब विचारावा असे वक्तव्य राहुल मामरे यांनी केले। देशभरात 14 ऑगस्ट हा दिवस फाळणी वेदना स्मृती दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली। पंतप्रधानांनी घेतलेल्या याच निर्णयावरून देशभरात संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत। दरम्यान स्वातंत्र्य दिनाच्या आधी गोव्यात राष्ट्रीय ध्वजारोहणावरून काही गैरसमज झाले होते। त्याच पार्श्वभूमीवरून शिवसेनेचे मुखपत्र सामनामधून मोदी सरकारवर आज निशाणा साधण्यात आलाय। गोव्याजवळच्या साओ जेसिंटो बेटावर स्वातंत्र्यदिनी निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा देत धुंद नशेत ते देश राष्ट्रध्वजाला आणि सगळ्यांनाच विसरले आहेत अशी टीका आजच्या सामनामधून करण्यात आली। राज्याच्या विविध भागांना पावसाने झोडपले। येत्या 2 दिवस अतिवृष्टीचा इशाराही वेधशाळेने दिलाय। खराब वातावरणामुळे राज्यातील मासेमारीला आधीच ब्रेक लागलाय। दरम्यान सकाळीच पावसाचा जोर वाढल्याने कामासाठी घराबाहेर पडणाऱ्या लोकांची तारांबळ उडाली। आज आणि उद्या राज्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला असून बहुतेक ठिकाणी अतिवृष्टी होणार असा इशाराही हवामान वेधशाळेने दिला आहे। तेव्हा मच्छीमारांनी दक्षता घ्यावी असे आवाहनही वेधशाळेने केले आहे। पर्यटन स्थळ असलेल्या गोव्यात संचारबंदीमुळे किमान 1200 विदेशी अडकले आहेत। त्यातील किमान 400 विदेशी पर्यटक पेडणे तालुक्यातील मोर्जी, आश्वे, मांद्रे, हरमल, केरी तसेच तेरीखोलसह किनारी भागात अडकून पडले आहेत। पैसे नसल्याने काही जण हैराण झाले आहेत तर काही जणांवर भीक मागण्याची वेळ आल्याचे दिसून येते। फातोर्डा मतदारसंघात काँग्रेस पक्षाला खिंडार पडले। फातोर्डा काँग्रेसच्या ब्लॉक अध्यक्ष माजी नगराध्यक्ष पिएदात नारोन्ना यांच्यासह निमंत्रक आणि विधानसभेतील काँग्रेसचे माजी उमेदवार जोसेफ डिसिल्वाने काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन जवळजवळ 200 कार्यकर्त्यांसोबत भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय। यावेळी या अनुसूचित जाती जमातीतील नेत्यांनी भाजपात प्रवेश करून फातोर्ड्यात एका नव्या पर्वाला सुरुवात केली असे वक्तव्य बीजेपी अध्यक्ष सदानंद शेठ तानावडे यांनी केले। तर या होत्या आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी। अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।